Hello students, from today we are going to start our 12th class lecture. I am going to teach you the biology 1, and from that section the first topic that we are going to start now, that is the reproduction in lower and higher plants. So all of you are know about what is meant by reproduction, because in whole chapter we are going to study in detail the reproduction of the flowering plants only. जरी टॉपिकचं नाव आपल्या रिप्रोडक्शन इन लोअर आणि हायर प्लांट असलं तरी सुरुवातीलाच तुम्हाला एक पेजमध्ये रिप्रोडक्शन हे लोअर प्लांटचं एक्सप्लेन केलेलं आहे, पण होल जो चॅप्टर आहे तो कुणावर कॉन्सन्ट्रेट करतोय तर फ्लॉवरिंग प्लांटच्या रिप्रोडक्शनवर. ठीक आहे, मग या ठिकाणी आपण पहिल्यांदा रिप्रोडक्शन लोअर प्लांटमध्ये स्टडी करणार आहोत, अँड देन वी विल डिस्कस द रिप्रोडक्शन इन हायर प्लांट, particularly in the flowering plant, or we may also call as a angiospermic plant. Okay, let's get started the chapter. We'll see first what is reproduction. So here I have written the definition of reproduction. Reproduction is the production of the young ones like the parents. Okay, so here definition states that reproduction is nothing but the production of young ones which are looks like the parents. Okay, for example आपण एक एक्झाम्पल बघूया की ज्यामध्ये आपल्याला रिप्रोडक्शन प्रोसेसची डेफिनेशन समजायला आणखीन इझी जाईल. इथं आपल्याला काय सांगितलेलं आहे की ज्या प्रोसेसमध्ये यंग वन प्रोड्यूस होतात लाईक द पॅरेंट्स, दॅट वी कॉल ॲज अ रिप्रोडक्शन. सो ऑल ऑफ यू नो दॅट reproduction process is observed in every living organism. फॉर एक्झाम्पल जर बॅक्टेरिया आपण कन्सिडर केलं तर बॅक्टेरियामध्ये तुम्हाला सिम्पल टाईपचं रिप्रोडक्शन पाहायला मिळतं, लाईक कटिंग ऑफ द बॅक्टेरियल बॉडी इंटू 2 पार्ट, दॅट वी कॉल ॲज अ बायनरी फिशन. ओके, आपण जर अल्गीचा विचार केला किंगडम प्लांटीमधला, तर अल्गी मध्ये रिप्रोडक्शन कसं पाहायला मिळतं आपल्याला. ही अल्गी जी आहे, ही अल्गी सपोज इट इज अ फिलामेंटस अल्गी, तर या फिलामेंटस अल्गीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, देर इज अ फ्रॅगमेंटेशन ऑफ दॅट अल्गी, अँड ईच फ्रॅगमेंट देन प्रोड्यूस दी न्यू अल्गी लाईक दॅट ऑफ द पॅरेंट. याला आपण म्हणतोय रिप्रोडक्शन. ह्युमन बिईंगमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं पॅरेंटची एक्झॅक्ट झेरॉक्स कॉपी नाही, तर पॅरेंटमध्ये मदर आणि फादरसारखे कॅरेक्टरिस्टिक घेऊन जे इंडिव्हिज्युअल जन्माला येतं, दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ रिप्रोडक्शन. सो अराउंड अस देर आर नंबर ऑफ एक्झाम्पल बाय विच we can easily identify what is the reproduction process. So it is a process where young ones are produced like the parents. ओके, मग आता हे एक्झॅक्टली लाईक आहेत का किंवा थोडंफार व्हेरिएबल आहेत हे आपण नेक्स्ट पॉईंटमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. ओके, सो नेक्स्ट पार्ट ऑफ दिस रिप्रोडक्शन इज दी सिग्निफिकन्स. तर आपल्याला एक पहिल्यांदा महत्त्वाचा प्रश्न हा पडलेला असतो की रिप्रोडक्शनची गरज काय आहे, व्हॉट आर द सिग्निफिकन्स ऑफ दिस रिप्रोडक्शन. किंवा आपण जर अपोजिट क्वेश्चन मनामध्ये क्रिएट केला, रिप्रोडक्शन झालं नाही तर काय होऊ शकतं, तर याचे अनेक रिझन्स आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहेत, पण या ठिकाणी 2 महत्त्वाचे सिग्निफिकन्स आपण डिस्कस करूया. सो फर्स्ट सिग्निफिकन्स ऑफ दिस रिप्रोडक्शन इज कंटिन्युएशन ऑफ द स्पेसिस. कंटिन्युएशन ऑफ द स्पेसिस म्हणजे काय, कोणती स्पेसिस तुमच्या डोळ्यासमोर घ्या. फॉर एक्झाम्पल तुम्ही कॅट घेतलं, बघा मी या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पल सांगते. फॉर एक्झाम्पल इफ वी कन्सिडर द कॅट. ओके, आपल्याला या ठिकाणी काय सांगायचं आहे पहा, हे जे कॅट आहे या कॅटमधलं आपल्याला रिप्रोडक्शन स्टडी करायचं आहे. ओके, सपोज यू इमॅजिन दॅट कॅट स्टॉप देअर रिप्रोडक्शन. कॅटनी कोणत्याही प्रकारचं रिप्रोडक्शन केलं नाही, यंग वन तयार केले नाहीत, तर तुम्हाला फ्युचरमध्ये काय पाहायला मिळू शकतं, ऑल द कॅट्स विच आर प्रेझेंट हिअर विच कॅनॉट कॅरी आउट द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन बिकम एक्स्टिंक्ट. काय होतील ते सगळे एक्स्टिंक्ट होतील, नष्ट होऊन जातील. कारण का, दे हॅव स्टॉप दी प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन. याचाच अर्थ जर एखादी स्पेसिस कंटिन्युअस तुम्हाला अर्थवर पाहायला हवी असेल किंवा त्या स्पेसिसचं कंटिन्युएशन अर्थवर राहायचं असेल, तर दॅट स्पेसिस शुड बी रिप्रोड्यूस. सो फर्स्ट सिग्निफिकन्स ऑफ दिस रिप्रोडक्शन इज द कंटिन्युएशन ऑफ द स्पेसिस. कोणतीही स्पेसिस मग तुम्ही डोळ्यासमोर घ्या, प्लांट घ्या,
ॲनिमल घ्या किंवा आपण कुठलंही बॅक्टेरिया, व्हायरस, ऑल द लिव्हिंग ऑर्गॅनिझमची कोणतीही स्पेसिस जर आपण कन्सिडर केली तर आपल्या डोळ्यासमोर काय पाहायला मिळणार आहे? इट शुड बी रिप्रोड्यूस अँड व्हेन दॅट स्पेसिस स्टॉप द रिप्रोडक्शन देअर विल बी एक्सटेन्शन ऑफ दॅट स्पेसिस. सो फर्स्ट सिग्निफिकन्स इज दॅट फॉर कंटिन्युएशन ऑफ द एनी स्पेसिस रिप्रोडक्शन विल बी मस्ट. ओके. सेकंड वन, मेंटेन कंटिन्युटी ऑफ लाईफ. सो सेकंड सिग्निफिकन्सचा मोर ऑर लेस सिमिलर अर्थ तुम्हाला काय पाहायला मिळतो? फर्स्ट सिग्निफिकन्ससारखा. लाईफ म्हणजेच काय? स्पेसिस, हो की नाही? कारण प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम स्पेसिस तयार करते. मग या ठिकाणी सेकंड सिग्निफिकन्स आपल्याला सांगितलेलं आहे मेंटेन द कंटिन्युटी ऑफ लाईफ. लाईफ म्हणजे कोणताही लिव्हिंग ऑर्गॅनिझम, सिंगल बॅक्टेरिया घ्या, ह्युमन बिईंगचं एक्झाम्पल घेऊया आपण, सिंगल एखाद्या प्लांटचं एक्झाम्पल घेऊया. ते प्लांटसुद्धा जर त्या प्लांटसारखे सेम कॅरेक्टर तुम्हाला पुढच्या प्लांटमध्ये आणायचे असतील तर त्या प्लांटचं लाईफ हे महत्त्वाचं आहे सर्वाईव्ह होणं आणि ते रिप्रोडक्शननं सर्वाईव्ह होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला काय सांगते पहा की कोणतंही लाईफ, आज फॉर एक्झाम्पल आपल्याजवळ रेड कलरचं रोज फ्लावर्स आहेत, बरोबर आहे? वी हॅव द रेड कलर रोज फ्लावर. हे एक रेड कलरचं रोज फ्लावर तुमच्याजवळ आहे, एक लाईफ आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहे, एक लिव्हिंग प्लांट आहे. इट इज अ लाईफ ऑफ वन प्लांट. असे तुम्हाला अजून काही रोज प्लांट हवे असतील तर दॅट रोज प्लांट शुड बी रिप्रोड्यूस. तुम्हाला तसेच जर रोज प्लांट फ्युचरमध्ये मेंटेन करायचे असतील तर तुम्हाला काय केलं पाहिजे? त्या रोज प्लांटमध्ये रिप्रोडक्शन पाहायला मिळालं पाहिजे किंवा त्या रोज प्लांटनं रिप्रोडक्शन केलं पाहिजे. तरच त्या रोज प्लांटसारखं फ्युचरमध्ये बरेच रोज प्लांट आपल्याला पाहायला मिळतील. सो फॉर कंटिन्युएशन ऑफ लाईफ अँड ॲज वेल ॲज फॉर कंटिन्युएशन ऑफ द स्पेसिस रिप्रोडक्शन इज इम्पॉर्टंट. कारण प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमला ठराविक लाईफस्पॅन असतं, हो की नाही? आणि ते लाईफस्पॅन कंप्लीट झालं की तो लिव्हिंग ऑर्गॅनिझम काय होणार आहे? डेड होणार आहे. मग तो डेड झाला लिव्हिंग ऑर्गॅनिझम की मग त्याचं पुढचं जनरेशन तयार व्हायला पाहिजे. जर त्याचं पुढचं जनरेशन तयार नाही झालं तर काय होणार आहे? ते सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आपण एक्स्टिंक्ट कॅटेगरीमध्ये इन्क्लूड करणार आहोत. त्यामुळं प्रत्येकाला स्पेसिफिक लाईफस्पॅन आहे. दॅट्स वाय एव्हरी ऑर्गॅनिझम शुड रिप्रोड्यूस. देन अँड देन ओनली देअर विल बी कंटिन्युएशन ऑफ द स्पेसिस, देअर विल बी कंटिन्युएशन ऑफ द life will occur. So here the very important part we have discussed, that is what is reproduction and what are the significance of this reproduction. Okay, जर आपल्याला बोर्डला 2 मार्काला क्वेश्चन विचारला what is reproduction and explain the significance of reproduction, तर हे 2 इझी पॉईंट आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. ओके, त्यामुळे इथे एक क्वेश्चन आपला तयार झालेला आहे, डेफिनेशन ऑफ रिप्रोडक्शन and the significance of the reproduction. Okay, now we'll see the types of reproduction. आपल्याला आतापर्यंतच्या 11th स्टँडर्डमध्ये सगळ्या चॅप्टरमध्ये कुठं ना कुठं आपल्याला रिप्रोडक्शनचा काय आलेला आहे? संदर्भ आलेला आहे. यू आर वेल नोन अबाउट द टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन. दॅट मीन्स देअर आर 2 टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन. 2 टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन आपल्याला पाहायला मिळतं एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये. वन टाईप इज कॉल ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड अनदर वन टाईप इज कॉल ॲज अ सेक्शुअल रिप्रोडक्शन. बऱ्याच वेळा याआधी आपण डिस्कस केलेलं आहे. देर आर 2 टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन, असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड दी सेक्शुअल रिप्रोडक्शन. सो व्हॉट इज मीन बाय असेक्शुअल रिप्रोडक्शन? तुम्हाला मी आधीही सांगितलं होतं, जर सुरुवातीला ए हा शब्द आला असेल, ए स्टँड्स फॉर ॲब्सेन्स. ए स्टँड्स फॉर ॲब्सेन्स. असेक्शुअल रिप्रोडक्शन मीन्स ॲब्सेन्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन. नीट समजून घ्या. ए काय इंडिकेट करते? ॲब्सेन्स. त्याच्या एच्या पुढे काय कोणता वर्ड आहे आपला? सेक्शुअल. सो ॲब्सेन्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन मीन्स दी असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता सेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजे काय? मेल सेक्स ऑर्गन, female sex organ. See here, male sex organ, female sex organ. When both sex organ produce the gamete and then there is a fusion of gamete, that is called as the sexual reproduction. For example, या ठिकाणी आपण consider करूया. Suppose this is a sperm which we call as a male gamete. This one is an egg which we'll call as a female gamete. Suppose this is an example of the human being. All these male and female gamete fuse together and there will be formation of this zygote. Such a type of the reproduction where male and female gamete is involved,
that reproduction we call as a sexual reproduction. म्हणजे मी तुम्हाला sexual reproduction म्हणजे काय सांगितलं, there is involvement of two parents. One parent is of male parent which produce the sperm, other parent is of the female parent which produce the egg. So there is involvement of two parents, that's why it is called as a sexual reproduction. But here such a type of reproduction is not found. Only one parent is involved here. In asexual reproduction, only one parent is involved. बघा, only one parent म्हणजे काय? Either that parent is male or that parent is a female. मेल पॅरेंट फक्त इन्व्हॉल्व असेल तोच काय करणार आहे, सेम आपल्यासारखे नवीन जनरेशन तयार करणार आहे, दॅट इज अ सेक्शुअल रिप्रोडक्शन. किंवा फिमेल पॅरेंट असणार आहे, सेम तसंच आपल्यासारखं ते नवीन जनरेशन तयार करणार आहे, त्याला आपण काय म्हणणार आहोत, असेक्शुअल रिप्रोडक्शन. एक एक्झाम्पल आपण असेक्शुअल रिप्रोडक्शनचं बघूया. आपण आत्ताच एक्झाम्पल घेतलं, कशाचं एक्झाम्पल घेतलं पहा, रोज प्लांटचं. ठीक आहे, हे सिंगल रोज प्लांट आपल्याला पाहायला मिळते विच हॅज अ रेड कलर फ्लावर. हे जे रोज प्लांट आहे ह्याचं काय करतोय आपण, स्टेम घेतोय बाजूला ज्याला बर्ड असतो, आणि असं बर्ड असलेलं स्टेम आपण जर साईडला त्याच्या कल्टिवेट केलं तर परत तुम्हाला तसंच पॅरेंटसारखं नवीन रेड कलरचे फ्लावर असणारं रोज प्लांट तयार झालेलं पाहायला मिळतं. इथं काय पाहायला मिळालं तुम्हाला, एकच रोज प्लांट आहे, एकच प्लांट म्हणजे एकच पॅरेंट त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेला पाहायला मिळतो, आणि त्यापासून नवीन तुम्हाला प्लांट्स, नवीन प्रोजेनी तयार झालेली पाहायला मिळते. दॅट इज कॉल्ड ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन. आणि पहा, या असेक्शुअल रिप्रोडक्शनला अजून एक नाव आहे, ते मी इथं ब्रॅकेटमध्ये लिहिते, दॅट इज कॉल्ड ॲज ॲपोमिक्सिस. त्याला काय म्हणायचं, ॲपोमिक्सिस. सो यू शुड रिमेंबर द अनदर टर्म फॉर दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन, दॅट इज ॲपोमिक्सिस. त्यामुळे तुम्हाला इथं कळालं, एकदा परत रिवाइज करूया. असेक्शुअल रिप्रोडक्शन मीन्स ॲब्सेन्स ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन, मीन्स ओनली वन पॅरेंट इज इन्व्हॉल्व फॉर प्रोडक्शन ऑफ द न्यू प्रोजेनी, न्यू इंडिव्हिज्युअल. देर इज नो फ्युजन ऑफ गॅमेट, दॅट इज कॉल्ड ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन. अँड अनदर टाईप इज सेक्शुअल रिप्रोडक्शन, ज्याचं बरंच एक्सप्लेनेशन आपण असेक्शुअलमध्येच कम्प्लीट केलेलं आहे. व्हॉट इज मीन बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन? अनदर नेम फॉर सेक्शुअल रिप्रोडक्शन इज amphimixis. So you should remember apomixis and amphimixis. नीटला CETला तुम्हाला हे विचारलं जातं. असेक्शुअल रिप्रोडक्शन मीन्स ॲपोमिक्सिस, सेक्शुअल रिप्रोडक्शन मीन्स ॲम्फिमिक्सिस. ॲम्फीचाच अर्थ काय होतो, ॲम्फी मीन्स बोथ मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन झालं तर त्याला आपण म्हणणार आहे ॲम्फिमिक्सिस. मिक्सिस म्हणजे मिक्सिंग, आणि ॲपो ए म्हणजे ॲबसेंट, मिक्सिस ॲबसेंट म्हणजेच काय, ॲपोमिक्सिस. मिक्सिस ॲबसेंट म्हणजे काय, मेल फिमेल गॅमेटचं फ्युजन ॲबसेंट. ओके, सो हिअर वी हॅव कम्प्लिटेड दिस two types of the reproduction. One is asexual reproduction and second one is a sexual reproduction, where in sexual reproduction there is involvement of two parent, male parent and female parent. That parent respectively produce their gametes. These two gametes get fused with each other, that is called as fertilization, and there will be sexual reproduction takes place. Now the next point of this reproduction is that we'll focus on the first type of reproduction, that is the asexual reproduction, which we have also called as the apomixis. Okay, asexual reproduction किंवा apomixis याच्यावर आता आपण फोकस करणार आहोत. Okay, now see here, asexual reproduction, we'll see first the importance or important point of this asexual reproduction. What is the important points of this asexual reproduction? This asexual reproduction does not involve the fusion of two compatible gametes or sex cell. So as we have seen it in this part, asexual reproduction, same thing is given here. In asexual reproduction, it does not involve this fusion of what? Two compatible gametes or sex cell. So what is mean by compatible gametes?
कॉम्पॅटिबल म्हणजे मराठीमध्ये आपण म्हणू शकतो सक्षम, स्ट्रॉंग, की जे दोन गॅमेट फ्यूज झाले की झायगोट तयार होणार आहे आणि झायगोट तयार झालं की त्याच्यापासून एम्ब्रिओ आणि एम्ब्रिओपासून काय तयार होणार आहे, यंग वन तयार होणार आहे. बरोबर आहे. सो कॉम्पॅटिबलचा अर्थ लक्षात घ्यायचा, कॅपेबल, स्ट्रॉंग, सक्षम असे आपल्याला काय पाहायला मिळतात, इथं गॅमेट्स पाहायला मिळतात की ज्यांचं फ्युजन होतं. जसं मी इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. सपोज दिस इज अ स्पर्म मेल गॅमेट अँड दिस इज अ एग विच इज अ फिमेल गॅमेट. Both these gametes are compatible gametes, that's why they get fused with each other and there will be formation of the zygote. ठीक आहे. सो असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये काय पाहायला मिळतं आपल्याला, डज नॉट इन्व्हॉल्वमेंट ऑफ these two compatible gametes, that is male gamete and female gamete, or sex cell. Sex cells means what? Like in human being, testis is a sex cell and ovary is a sex cell. Testis produce the sperm, ovary produce the egg. Like that in plant also, as you have seen, Antheridium and the Archegonium. Antheridium and the Archegonium are the sex cell. So these sex cells should be compatible. Then and then only they produce these male and female gamete. So there is no involvement of the compatible gametes or the sex cells. So this is the first importance of this asexual reproduction. Then next one is that production of the genetically identical progeny from a single organism. As we have seen in asexual reproduction, only one parent is involved. So here single organism means only one parent, whether it may be male or it may be female. So this single organism or only one parent is involved and from that the progeny are formed. त्या सिंगल पॅरेंटपासून जे काही इंडिव्हिज्युअल्स तयार होणार आहेत ते कसे असणार आहेत, एक्झॅक्टली आयडेंटिकल, जेनेटिकली आयडेंटिकल. कुणासारखे, त्यांच्या पॅरेंटसारखे. जसं मी तुम्हाला या ठिकाणी रोज प्लांटचं एक्झाम्पल सांगितलं. रोज प्लांट जे आहे, सपोज इट इज अ सिंगल ऑर्गॅनिझम, सिंगल पॅरेंट आपण समजूया. एकच झाड आपल्या डोळ्यासमोर आहे रोज प्लांटचं, जे रेड कलरचे फ्लावर तयार करते. इट इज अ सिंगल ऑर्गॅनिझम ऑर वी मे ऑल्सो कॉल ॲज अ सिंगल पॅरेंट. मग हे रोज प्लांट काय करतोय, आपण त्याचं स्टेम कट करतोय आणि त्याच्या शेजारीच आपण ते स्टेम कल्टिवेट करतोय. मग तुम्हाला काय पाहायला मिळतं, ते जेव्हा स्टेम ग्रो होणार आहे आणि त्यापासून नवीन जे रोज प्लांट येणार आहे, नवीन जे झाड येणार आहे, नवीन जी प्रोजीन येणार आहे, त्याला सेम त्या पॅरेंटसारखेच रेड फ्लावर पाहायला मिळणार आहेत. सेम त्या पॅरेंटसारखीच हाईट, सेम त्या पॅरेंटसारखेच लिव्ज, सेम त्या पॅरेंटसारखं सगळं ओव्हरऑल अपीअरन्स तुम्हाला या नवीन रोज प्लांटमध्ये म्हणजे नवीन प्रोजेनीमध्ये पाहायला मिळणार आहे. सो हिअर प्रोडक्शन ऑफ जेनेटिकली आयडेंटिकल, व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट ऑफ दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन. जसे पॅरेंट्समध्ये जीन आहेत तसेच सेम जीन तुम्हाला ह्या असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये त्यांच्या इंडिव्हिज्युअलमध्ये प्रोजेनीमध्ये आलेले पाहायला मिळतात. सो जेनेटिकली आयडेंटिकल प्रोजेनी फ्रॉम अ सिंगल ऑर्गॅनिझम. म्हणजे इथं आपण झेरॉक्स कॉपी म्हणलं तरी चालेल, कारण झेरॉक्स कॉपीमध्ये जी ओरिजिनल कॉपी आहे त्याची सेम प्रिंट तुम्हाला मिळते. लाईक दॅट सेम पॅरेंटची झेरॉक्स कॉपी या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते. ओके, हा पार्ट तुम्हाला समजला. एकदा नीट वाचा. जो खालचा पार्ट आहे तो पार्ट आता आपण डिटेलमध्ये स्टडी करूया. सो वी हॅव सीन हिअर दी फर्स्ट 2 पॉईंट्स ऑफ दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता तुम्हाला स्क्रीनवर खालचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित दिसेल पहा. त्यासाठी मी थोडंसं हे ॲडजस्ट केलेलं आहे. ठीक आहे, ओके, सगळ्यांना दिसतंय. आता आपण ह्याचा नेक्स्ट पार्ट बघूया असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये. या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे पहा. फर्स्ट पॉईंट आपण दोन ऑफ सीन केले. आता थर्ड पॉईंट काय बघा, इनहेरिट द जीन ऑफ पॅरेंट. सो पॅरेंटचे ॲज इट इज जीन इनहेरिट तुम्हाला या असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये केलेले पाहायला मिळतात. इथं ॲट अ टाईम आता सेक्शुअल आपण डिस्कस करणार नाही आहे, कारण जे जे मी तुम्हाला असेक्शुअलचे पॉईंट सांगते त्याच्या अपोजिट पॉईंट तुम्हाला कशामध्ये पाहायला मिळतात, सेक्शुअलमध्ये. पण इट इज नॉट पार्ट ऑफ अवर सिलेबस. वी हॅव टू डिस्कस ओनली हिअर असेक्शुअल रिप्रोडक्शन. आणि त्यामुळे आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला स्टडी करायचे आहेत हे या ठिकाणी ऑब्झर्व केलेले आहेत. त्यामुळे पहिला पॉईंट तुमच्या लक्षात आला, डज नॉट इन्व्हॉल्व फ्युजन ऑफ कॉम्पॅटिबल गॅमेट्स ऑर सेक्स सेल. Second one, genetically identical progeny are produced from a single organism or single parents. Third one, it inherit the genes of the parent as it is parentचे genes तुम्हाला या ठिकाणी कुणामध्ये आलेले पाहायला मिळतात, त्यांच्या इंडिव्हिज्युअल्समध्ये आलेले पाहायला मिळतात. ओके, नाऊ लास्ट वन इम्पॉर्टंट डेफिनेशन वी हॅव टू स्टडी, की जी डेफिनेशन आपल्याला असेक्शुअल रिप्रोडक्शनची इम्पॉर्टन्स सांगण्यासाठी मदत करते. व्हॉट इज इट? दॅट इज मीन्स द क्लोन. इथं मी काय लिहिलेलं आहे, क्लोन. क्लोन म्हणजे काय सांगायचं आहे बघा आपल्याला,
morphologically and genetically identical individuals are called a clone. Two words are very important. Morphologically. Morphologically म्हणजे बाहेरून. एक्सटर्नल ॲपिअरन्स इज कॉल्ड ॲज मॉर्फॉलॉजी. बाहेरून तुम्हाला एखादा इंडिव्हिज्युअल, दोन इंडिव्हिज्युअल तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर ठेवले ते सेम पाहायला मिळतात मॉर्फॉलॉजिकल तुम्हाला नेकेड आईजनं तुमच्या. अँड जेनेटिकली जर त्याचं जीन्स आपण इनसाइडली स्टडी केले तर जीन्ससुद्धा तुम्हाला दोन ऑर्गॅझमचे सेम पाहायला मिळतात. अशा प्रकारे बाहेरून सारखे दिसणारे आणि जेनेटिकली इनसाइड सिमिलर असणारे जे आयडेंटिकल इंडिव्हिज्युअल्स असतात दॅट इज कॉल्ड ॲज अ क्लोन. ओके, त्याला आपण काय म्हणू शकतो, क्लोन म्हणजे झेरॉक्स कॉपी. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं ओरिजिनल झेरॉक्स कॉपी आपण जर झेरॉक्स काढायसाठी दिली तर ती ओरिजिनल कॉपी आणि आलेली झेरॉक्स ह्या दोन्ही जर आपण काय केल्या त्याचं कंपॅरिझन केलं तर त्या अगदी सेम असतात. कुठलाही चेंज तुम्हाला त्यामध्ये झेरॉक्समध्ये ओरिजिनलपेक्षा वेगळा पाहायला मिळत नाही. दॅट इज नथिंग बट द क्लोन्स ऑफ इच अदर. म्हणजे ओरिजिनल कॉपी आणि झेरॉक्स कॉपी एकमेकांची काय आहेत, क्लोन्स आहेत. बरोबर आहे. तसंच या ठिकाणी दोन ऑर्गॅनिझम प्लांटमध्ये जे मॉर्फॉलॉजिकली आणि जेनेटिकली सिमिलर असतात त्याला काय म्हणलं जातं, दीज आर कॉल्ड ॲज अ क्लोन. सो इन दिस कंटेंट द इम्पॉर्टंट पार्ट इज वॉट फॉर वन सेंटेन्स मे बी क्वेश्चन इज आस्क्ड दॅट इज व्हॉट इज द क्लोन. क्लोनवर तुम्हाला जर क्वेश्चन विचारला डेफिनेशनवर तर तुम्हाला ही डेफिनेशन सांगायची आहे. दोन वर्ड महत्त्वाचे आहेत, मॉर्फॉलॉजिकली आणि जेनेटिकली आयडेंटिकल इंडिव्हिज्युअल्स. ठीक आहे. पहिला क्वेश्चन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेला आहे, व्हॉट इज रिप्रोडक्शन, देअर सिग्निफिकन्स. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट आपण काय बघितला, असेक्शुअल रिप्रोडक्शनचे इम्पॉर्टन्स तुम्ही 3 पॉईंटमध्ये इथं पाहिलेले आहेत. आणि लास्टला आपण काय बघितलेलं आहे, व्हॉट इज मीन बाय दी क्लोन्स. ओके, एकदा तुम्हाला हवा असेल तर या पूर्ण कंटेंटचा स्क्रीनशॉट घ्या. हा जो कंटेंट आहे एवढाच कंटेंट, ठीक आहे, या सगळ्या कंटेंटचा काय घ्या, स्क्रीनशॉट घ्या की जेणेकरून तुम्हाला नोट्स परत मागायची गरज नाही. तुम्ही हे सगळं ॲज इट इज लिहून घ्या. ह्या तुमच्या काय असतील, या पॉईंटवरच्या नोट्स असतील. तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या. म्हणजे आपण पुढचा पार्ट स्टार्ट करूया, टाईप्स ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन. Now we'll see in detail the asexual reproduction. In our previous part, we have completed what is the reproduction, then types of the reproduction, significance of the reproduction. Now we'll continue this asexual reproduction part. See here, this asexual reproduction which we have to observe in different plants from lower to the higher plants, and this asexual reproduction mainly are of different types, that is fragmentation, budding, then spore formation, binary formation, Jamul formation and the conidia formation. म्हणजे हे जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आपल्याला पाहायला मिळतं हे आपल्याला फॉर एक्झाम्पल आता आपण याच्यामध्ये ह्याचे काही टाईप्स पाहणार आहोत की ज्यामुळं आपल्याला लक्षात येईल की हाऊ दिस मेकॅनिझम ऑकर इन डिफरंट टाईप्स ऑफ दी प्लांट्स. सो फर्स्ट टाईप ऑफ दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन इज दी फ्रॅगमेंटेशन. फ्रॅगमेंटेशन म्हणजे आपण बऱ्याच वेळा कन्सेप्ट स्टडी केलेला आहे. व्हॉट इज मीन बाय फ्रॅगमेंटेशन, दी ऑर्गॅनिझम, ओके, द ऑर्गॅनिझम हुज बॉडी इज फिलामेंटस, ओके, इट ब्रेक्स डाउन ॲक्सिडेंटली or by natural conditions into many fragments, and each fragment develop into the new individual. Suppose see here, fragmentation means what, multicellular organism, the organism whose body is made up of more than one cell break into fragments, and the example of it is given, that is this Spirogyra. Okay, so here the multicellular organism means it is a example of the plants Spirogyra. All of you know it is an example of the kingdom Plantae. It belongs to the division Algae. So this Spirogyra is a multicellular whose body break into fragments, and each fragment then grow in a new individual. Each fragment then grow in a new individual. See here, I have shown you here, it is a parent Spirogyra, intact Spirogyra. It breaks into many fragments by natural condition or under the natural condition or by accidental process. It breaks into the number of fragments, and then each broken fragments of this Spirogyra can develop into the new individual. Okay, so here
Again we'll revise. Fragmentation means what? The multicellular organism. That means the algae example आपण इथे बघतोय. Break into fragments. These multicellular organisms break into fragments. So this is the body of Spirogyra, which is multicellular, break into these fragments. And what happen? These fragments grow in a new individual. And now you can observe that these fragments of the Spirogyra grow into the new individual. हे जे प्रत्येक फ्रॅगमेंट्स आहेत ते सेम तुम्हाला पॅरेंट सारखं बॉडी तयार करत असलेलं पाहायला मिळतं. पॅरेंट सारखी स्पायरोगायराची बॉडी परत तयार झालेली पाहायला मिळते फ्रॉम दिस ब्रोकन फ्रॅगमेंट्स. This is a simple type of asexual reproduction, that is the fragmentation. इथे सुद्धा तुम्ही ऑब्झर्व करू शकता, जसं आपण पहिल्या पॉईंटमध्ये शिकलो होतो की असेक्शुअलमध्ये ओनली वन पॅरेंट इज इन्वॉल्व, ओनली वन प्लांट इज इन्वॉल्व, ओनली वन स्पायरोगायरा इज इन्वॉल्व. There is no two individuals like the sexual reproduction, that is male and female. Next type of this asexual reproduction is called as a budding. Second type आपल्याला काय पाहायला मिळतो? Budding. Name itself indicate that in this budding process there are one or more bud develop on the parent plant. So bud, parent plant म्हणूया किंवा कोणतंही organism. Can you observe the well-known example? Do you know? That is the potato. Okay, on this potato also you can observe the buds. Okay, these buds grow and then it detach from the parent body and then develop into the new potato plant. Like that, here also budding means what? It is common method in number of type of organism, or it is common method of asexual reproduction. One example is given here, that is the yeast. Okay, can you recall which kingdom has the example yeast? So it belongs to the kingdom fungi. Fungi मध्ये all fungi are multicellular, but this yeast only is a unicellular. So this yeast, which is an example of the fungi, which is a unicellular yeast, in this yeast you can observe the budding type of the reproduction. What happen here? In this yeast it takes place. So budding process takes place during favorable condition. So important point is what? Favorable condition. Do you know what is mean by favorable condition? कधी म्हणू शकतो आपण favorable condition? जसं आपण मराठीमध्ये म्हणू शकतो की चांगलं वातावरण, पोषक वातावरण जर ईस्टला मिळालं, ऑल द एन्व्हायरमेंटल कंडिशन लाईक लाईट, टेम्परेचर, त्यानंतर प्रेशर, सगळ्या आजूबाजूच्या कंडिशन त्याच्या जर चांगल्या असतील त्याच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी, that condition we call as a favorable condition. So during the favorable condition on the body of yeast there is a development of one or more buds. So how many buds will be formed? Not only one, but one or more buds are developed on the body of this yeast. This bud on separation form new individual. So here you can easily understand the mechanism of budding in yeast by observing this diagram. Okay, so see here, what is this large cell? It is a unicellular yeast. We have labeled it as a mother cell, that is it is a parent cell. हे yeast काय आहे? Parent आहे. Okay, mother cell आहे. आणि on this mother cell you can observe there are one or more, means a chain of bud develop. So we have labeled it, that is chain of bud. We have labeled it chain of bud. So this chain of bud is developed on this mother cell or the parent body, and these buds after maturation, these are now in young stage, so they are not separated from their mother plant body. After maturation, when they fully grown, they can detach from their mother plant, and after detachment they again grow into the same parent like yeast. So it is a common type of asexual reproduction you can generally observe in yeast, which is an example of the fungi. So what is given here? See here, budding मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, common method आपल्याला पाहायला मिळते reproductionची. That means in number of organism you can observe this budding type of the reproduction. तुम्हाला आठवते का बघा, किंगडम ॲनिमलियममध्ये तुम्ही हायड्राचं पण एक्झाम्पल पाहिलं असेल. ऑन दिस हायड्रा also there are development of bud. Same process occur in the hydra body also.
These birds after maturation detach from the parent body and develop into the new hydra or new parent plant. So even though here only one example is given of the yeast, so many examples of these different organisms which carry out the budding type of reproduction. So budding is, that means development of the bird on the parent body or on the mother plant. This bird after maturation separate from the parent plant and develop into the new individual. So you have to remind here one example, and that is given as a yeast. Okay? Now the next point is that spore formation. Number of time in the topic Kingdom Plantae you have known about the term spore. So what is spore? Spore also are one type of the method which we call as a asexual type of reproduction. So here what is given in the spore formation? Flagellated motile zoospore. So very important term is that flagellated. If any spore has flagella, then we call it as a motile. Okay, because flagella are the locomotory organelle. And when flagella are absent, we call it as a non-motile. So flagellated motile zoospore. Zoo means animal and spore. So by this name zoospore also we can say that these are the motile spores. So flagellated motile zoospores forms new individual. They form the new individuals. Okay, and the example of this spore formation is Chlamydomonas. Chlamydomonas example आठवते का बघा. Chlamydomonas is an example of the division algae. किंगडम प्लांटी मधला थोडासा पार्ट तुम्ही रिवाइज करा. Chlamydomonas हे आपल्याला algaeचे एक्झाम्पल पाहायला मिळतं. Here observe this figure first. These are the zoospores. These are the flagella. We have given name here zoospore. These are the flagella, and these flagella carry out the locomotion of this zoospore. That's why we call it as a motile zoospore. So these zoospores are present. आता हे जे मी zoospore दाखवलेत का तुम्हाला, तो all of you know that there is some sac-like structure that is called as a sporangium. In plant body, sac-like structure is present that is called as sporangium, and in that sporangium these zoospores are present. In that sporangium these zoospores are present which have the flagella, and from this sporangium when break down or fully mature zoospores when develop in the sporangium get break down, and from this sporangium these spores come outside, and that process is called as a zoospore formation. So here this diagram only you can observe for this spore formation, and the important example that we have to keep in mind is these zoospores, that is the Chlamydomonas. So spore formation means example zoospore formation, and it is found in the Chlamydomonas. Now we have seen these three important methods of asexual reproduction: fragmentation, budding and spore formation. Okay, आता याच्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे बघा. अगेन देअर आर सम अदर मेथड्स ऑफ रिप्रोडक्शन लाईक बायनरी फिशन, कोनिडिया फॉर्मेशन अँड दी जेम्यूल फॉर्मेशन. सो fragmentation example you have to keep in mind, that is Spirogyra. Here diagram of Spirogyra is given. Budding, it is a very easy part. All of you are well known for this term, but it is given in our syllabus, that's why we are discussing it, but it is not too much complicated. It is just like the revision. So here you have to define only the method of the reproduction and their example. Second type of reproduction is the budding. Example is given as yeast, and here the diagram is shown of the yeast. Third one, that is the spore formation. Example is the Chlamydomonas. Diagram is given. So out of these 6 type of asexual reproduction, we have seen these 3 type: fragmentation, budding and the third one is a spore formation. ठीक आहे. आता शेवटचे जे 3 मेथड आहेत त्या थोडेशा तुम्हाला दिसण्यासाठी मी तुम्हाला थोडी बोर्डची ॲडजस्टमेंट करून दाखवते. आता लास्टच्या 3 जे आहेत ते आपण आता स्टडी करूया. पहा,
Okay. Now see here. Fourth one, binary fission. Binary fission. So binary fission means what? In the kingdom Monera, we have seen that bacteria divides by the binary fission. Amoeba also divide by the binary fission. In our textbook for binary fission, two examples are given, and those are the amoeba and the paramecium. Both of these amoeba and paramecium belongs to the kingdom Protista, and their class is protozoan. Okay, so this amoeba and paramecium, what happen, how they reproduce? They reproduce by the binary fission. Then what is mean by binary fission? Binary fission means what? Body of organism divides into two parts. So here we can observe this figure of this binary fission, then you will identify how this binary fission takes place in amoeba and this paramecium. Okay, so here all of you know the structure of this amoeba. Okay, so this is the amoeba. When this amoeba shows binary fission, what happen? This body of amoeba get increased. Okay, their nucleus start dividing, and at the end you will find these two type daughter amoeba are produced. So these are called as a daughter amoeba. This is daughter amoeba. So this one is a original amoeba. Original means the amoeba which are going to divide. This amoeba divides into two daughter amoeba. But what happened first? This amoeba larger in size, their nuclei get divided, and at the end you can observe two daughter amoeba. म्हणजे या अमिबामध्ये एक तर तुम्हाला व्हर्टिकल डिव्हिजन झालेली पाहायला मिळते बॉडीची, किंवा हॉरिझॉन्टल डिव्हिजन झालेले पाहायला मिळते. सेम process you can observe in bacteria, in paramecium also. So what is binary fission? When the body of organism divide into two parts. कोणत्याही ऑर्गॅनिझमच्या बॉडीचे दोन पार्ट्स तुम्हाला तयार झालेले पाहायला मिळाले, दॅट इज कॉल्ड ॲज अ बायनरी फिशन. अँड बाय दिस डायग्राम यू कॅन इझिली अंडरस्टँड हाऊ दिस बायनरी फिशन टेक्स प्लेस इन अमिबा, पॅरामोशियम ऑर इवन इन बॅक्टेरिया. म्हणजे बायनरी फिशनची लॉट ऑफ एक्झाम्पल्स आहेत. फक्त तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये अमिबा, पॅरामोशियम मेन्शन केलेलं आहे, म्हणून आपण बायनरी फिशनची दोन एक्झाम्पल बघतोय. स्पोर फॉर्मेशन ऑल्सो देर आर लॉट ऑफ एक्झाम्पल, बट ओनली वन इज गिवन, दॅट इज द क्लॅमिडोमोनास. बडिंग also another examples are there, but only one example is given in our textbook, that is a yeast. And for fragmentation also one example given is Spirogyra. पण या fragmentation ची सुद्धा तुम्हाला बरीच एक्झाम्पल्स पाहायला मिळतात. ठीक आहे, आता लास्ट बघूया आपण जे फिफ्थ टाईपचं आपल्याला पाहायला मिळतं असेक्शुअल रिप्रोडक्शनचा टाईप म्हणून आपण, दॅट इज कॉल्ड ॲज कोनिडिया फॉर्मेशन. त्याला काय म्हणायचं? कोनिडिया फॉर्मेशन. अँड व्हेअर यू कॅन ऑब्झर्व दिस कोनिडिया इन अ पेनिसिलियम. सो अगेन पेनिसिलियम इज एन एक्झाम्पल ऑफ द फंगाय. अँड कॅन यू रिकॉल हाऊ दिस कोनिडिया आर फॉर्म इन द पेनिसिलियम अँड हाऊ फ्रॉम दिस कोनिडिया न्यू पेनिसिलियम इज डेव्हलप. अगेन हिअर I will draw the diagram. You can easily recognize that these are the conidia formation. Okay, so तुम्हाला आठवत असेल तर बघा, बायोलॉजिकल क्लासिफिकेशनमध्ये आपण पाहिलं होतं की हाऊ दिस कोनिडिया आर डेव्हलप इन दिस पेनिसिलियम. So these are the conidia. This is a diagram of the penicillium. These are the conidia. These conidia also grow like the bird. They become mature. After maturation, they detach from their parent body and develop into the new plant that is same like that of their parent. म्हणजे या ज्या कोनिडिया मी इथे तुम्हाला दाखवलेल्या आहेत, ह्या पॅरेंट पासून डिटॅच होतात after their full maturation, and they again form the new parent like body, that is a new individual. That's why these conidia are a type of the asexual reproduction. त्यामुळे इथं कोनिडियाची डेफिनेशन आपण दिलेली नाही, डायरेक्ट आपण कोनिडिया फॉर्मेशनमध्ये काय सांगितलेलं आहे, इट इज फाउंड इन द पेनिसिलियम. अँड डायग्राम ऑफ द पेनिसिलियम यू कॅन ऑब्झर्व ऑन द बोर्ड. दॅट्स वाय यू कॅन इझिली अंडरस्टँड हाऊ दिस कोनिडिया डेव्हलप इन टू द न्यू पेनिसिलियम बाय दिस asexual reproduction. Okay, and the last is the Jamul formation, and one example is given here, that is the sponges. So all of you have seen the sponges in the kingdom
animalia. In the sponges, what is this jamul? Jamul means what? Here again I will draw the diagram of this jamul. Such a structure you will find in the sponges and this is called as a jamul. हे जे स्ट्रक्चर मी दाखवलेलं आहे, it is called as a jamul. याला आपण नाव देऊया, this one is called as jamul. So what is jamul? Jamul is nothing but it is an internal bud. What is it? It is an internal bud, not external. Jamul म्हणजे काय असतो? It is a asexual internal bud which develops inside the body of these freshwater sponges, and when it got the favorable condition, that internal bud develops into the new sponge. So jamul is again what? It is an internal bud which is developed particularly in freshwater sponges, and when it get proper condition, that jamul develop into the new individual. जो पार्ट आपण आता डिस्कस करतोय हा काही कॉम्प्लिकेटेड नाही आहे, पण तुम्ही फार इझी न घेता यू हॅव टू remember examples of each overall 6 type of asexual reproduction we have seen. Fragmentation, example Spirogyra; budding, example yeast; spore formation, example Chlamydomonas; binary fission, Paramecium and amoeba; conidia formation, penicillium; and jamul formation is the sponges. So here we have completed this important part of this asexual reproduction. In next lecture we will see how this artificial asexual reproduction, that another name is, that is vegetative propagation, takes place in this plant. So here all this part are very important. याच्यावर सुद्धा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो पहा. कसा क्वेश्चन विचारला जाईल लक्षात घ्या. Which are the different types of asexual reproduction? Which are the different types of asexual reproduction? So here you have to mention all these 6 types of the asexual reproduction with their example. तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. हा जो पार्ट मी तुम्हाला सगळा लिहिलेला आहे, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड दिस पार्ट मे बी आस्क इफ द exam question may be asked on this part, then you can easily write down the notes which are written on this board. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या. इथं आपलं लेक्चर स्टॉप होते. नेक्स्ट पार्ट नेक्स्ट लेक्चरला बघूया.